जंगल आपण सगळं तोडत आणलं, शहर तयार होत आहेत, वस्ती वाढते, आणि त्या लोकांनी पूर्वीच्या काळी आपलं एकंदर मनुष्य स्वभाव झाडं तोडण्याचा हा विचारात घेऊन त्या देवराया काही ठिकाणी मुद्दाम तयार केलेला. देवराई म्हणजे देवाच्या नावाने थोडासा एरिया संरक्षित केलेला. आणखीन तिथे लाकडं म्हणजे झाडं तोडायला पूर्णपणे बंद. तिथल्या वस्तू तुम्ही वापरू शकता, पण म्हणजे काय, फळं फुलं वगैरे, पण मुद्दाम जाऊन तोडायची नाही. ॲक्च्युली मी जेव्हा इथे फिरतो तेव्हा मला असं जाणवतं हे अख्खं वडद गाव म्हणजेच एक देवराई. So I think a bit of nostalgia and romance in our minds. Maybe today people can argue it's a little removed from reality, but I think we for us, for me personally, Vadad has been more poetry than place. So I've taken that creative, poetic license to romanticize the place. I think Vadad I connect with at many levels. I mean, I connect with it at the head, at the heart. I connect with the people, just the space, the cool feelings. It's a very multi-sensory experience for me. Also because it makes a very great story. It kind of stands as a very unique jewel amidst a lot of homes that you will find. And I'm sure there are many such homes and many such stories scattered in rural India. So I have this acute feeling of need to preserve because it's a lot different from the way it was 30 years ago, a lot different from the way it was 20 years ago, but that's how it is. So we are making this film now, or we are listening to the stories now because we felt whatever it is that we can preserve and let people know about, why not do it? You know, my uncle, Anna Kaka, he wrote this book on the occasion of 100 years of the house. See, this was written in 72 or so. So, even our Padma Shris are not mentioned here. नारायण केशव उर्फ नागेश्वर भट यांची मुलगी सोमनांकडे दिली. ती दोंडेव नारायण यांची आई. वारस हक्काने त्यांचे आईकडून नागेश्वर केतकर यांची मुलगी धोंडदेव नारायण यांच्याकडे पूर्णपणे आले. सोमन फॅमिली इज ॲक्च्युअली, दिस सेज वी वर नॉट इन Vadad. One Ketkar was there. His daughter was married to one Soman from Koltare. And he gave, as a gift. So that's how it came. It's kind of just been one large family, and the house and the place sort of is like this holding crucible for those bonds and those ties. And the uniqueness has always struck me. I mean, how many households do you have where food has been cooked today for 148 years? The house has not been locked for 148 years. Now these are things for me is what history is made of, what culture is made of. दाखवा आम्हाला घर आज. मेन घर एंट्रन्स इकडे एक दार आहे, एंट्रन्स दार. इकडे बंगला म्हणजे म्हणतात, पण 2 खोल्या आहेत तिथे. 2 खोल्या म्हणजे एक मोठी खोली होती, त्याच्यात पार्टिशन घालून आता 2 खोल्या केल्या तिकडे. ही इकडे एक खोली निर्मला काकूंची खोली. एक पडवी म्हणतात त्याला, मोठी पडवी. इथे शहरी याच्यामध्ये सांगायचं म्हणजे हॉल. किचन 2 आहेत, एक इथे खाली, म्हणजे सगळं स्वयंपाक पाणी वगैरे सगळं इथे खाली होतं. आणि जेवायची इथे चूल, गोबर गॅस आहे आणि साधी सिलेंडरची शेगडी. इथे रोजचं स्वयंपाक पाणी सगळं याच्यावरती होतं.
आणि एक स्वयंपाकघर इथे वरती, जे आपण जेवण खाण म्हणजे जेवायला बसतो आपण तिथे ते. बाकी म्हणजे थोडं चहा पाणी होऊ शकते तिथे. मेन स्वयंपाक जो बनवतो तो सगळा इकडे खाली. त्यामुळे गॅस शक्यतो वापरला जात नाही, गोबर गॅस आहे. आणि इकडे एक पडदा. जशी आता पुढे आपण बघितली तशी ती झोपाळा इथे इथे पण असं बसायला वगैरे, किंवा सुपारीच्या सीझनला सुपारी आतमध्ये असते इथे. मोठा टँक पाण्याचा, त्याला काय म्हणतात? हौद. हौद. मराठीमध्ये हौद मोठा. ही इकडे एक खोली, शैला काकू वासू काकांची. वरती टेरेस गच्ची. आली पूर्वीच्या काळी 50 जण एकदम झोपू शकत होती, 25-30 जण तर सहज झोपायची जागा सगळ्याची. म्हणजे इकडे काय नाही, इकडे असं ते ह्याला म्हणजे आपण गॅलरी म्हणतो शहरात, ह्याला आगाशी म्हणतात मराठीत. ही आमची रूम. ती तुला काल जिना म्हटलं ना तिकडनं त्या साईडने म्हणालीस, तो हा इथे काढलाय. हा वरती जायचं. आणि ते काल फोटो काढला ना त्या बाईला टपते ते. आणि इथून जस्ट चढून वरती बघितलं तरी चालेल. ते जस्ट म्हणजे असं तिसरा माळा आपण म्हणतो, म्हणजे सगळं हे ठेवायच्या वस्तू, अडगळीचं सामान. घर कसं हवं? घर आपलं हवं. घराला घर पण हवं, घराला आपले पण हवं. घर हस्त खेळतं हवं, उत्साही समाधानी हवं. येणाऱ्याचं स्वागत हवं, जाणाऱ्याला यावंसं वाटायला हवं. समजून उमजून घेणारं हवं, गुण्या गोविंदाने नांदणारं हवं. माया ममता प्रेम हवं, जबाबदारी कर्तव्य जपणारं हवं. असं गोकुळासारखं घर हेच खरं आपलं घर. मक्खन निकालने का काम उनका. अजून थोडं पुढे गेलो की वोडाफोनची रेंज जाईल. तो पुढे ब्रिज लागेल, ब्रिजच्या पुढे आणखीन बरंच पुढे गेलं की तिथे परत रेंज मिळेल. पाठ केलेला आहे. म्हणजे आता हा समजा हा पाठ गेला तर त्याला आता इथे पाणी घ्यायचं आहे, तर इथे त्याला अशी जागा केलेली आहे या बाग इकडे जायला. तर हे इकडलं इकडे इकडे बंद केलं की पाणी इकडे जाईल. I was fascinated by the fact that there was tap water. And then I heard the story about how these, uh, the supari, the hollow of the supari tree, it's called popli. So the hollows of that trunk actually laid from the hills, getting the stream water piped and having it in the tap, not a hand pump or a well that you think of in other places. So just using gravity. So, I would often talk to my friends,
my clients about how some engineering minded Soman had laid this structure. Second is, I think it's about almost 40 years since there's been gobar gas. Imagine having pipe gas and that little stove in the house, and you're not sort of using a kerosene pump or something. So the whole sustainability angle, the intelligence of designing something that was so ahead of its time is really the science and the technology that I talked about. और ये अपना पीछे का बाग है। हाँ, ये पीछे का बाग है सब। यहाँ लगभग 1800 पौधे हैं सुपारी। 1800। तो अभी इसमें से सुपारी, अच्छी सुपारी जो होगी, हाँ। सिलेक्टेड सुपारी, वो निकालने की और ज़मीन में गाड़ देने की, हाँ। फिर उसका पौधा हो जाता है। मैं बताता हूँ आपको। ये सुपारी के पौधे लगाए हुए हैं, ये साल लगाया हुआ है। ये ऐसी खाली जगह जो हो जाती है वहाँ फिर लगा देने का। सुपारी ये लगाने के बाद उसको 7 साल लगते हैं। 7 साल में 7 साल में सुपारी तैयार हो जाएगी। ऐसे लगाने का, जैसे जगह खाली हो जाएगा, अभी ये टूट गया समझो, तो ये निकाल देने का और उसके जगह ये लगाने। तो प्लांटेशन चालू ही रहता है, रोटेशन। और सुपारी के सॉइल में और कुछ नहीं उग्रो होता है ना? होता है, सुपारी। काली मिरी होता है ना, बाद में दालचीनी, अच्छा, नारियल होता है। ये सब क्रीपर्स ना? हाँ, इधर भी सुपारी डाली हुई है। अभी वो ढक के रखी है, बारिश के वजह से वो गीली हो जाती है। बारिश की पानी लगेगा तो गीला होता है, गीला नहीं मांगता है वो। लगभग 40-45 दिन लगता है, तब तक सुखाना पड़ता है। इधर से उधर, उधर से उधर उसको हिलाना पड़ता है। 8-10 दिन के बाद ऊपर का नीचे, नीचे का ऊपर करने का, इकट्ठा सब करने का, फिर उसको फिर सरखा लगा देने का। हाँ, उसका छिलका निकालते हैं। वो छिलका निकालने के बाद मार्केट में जाती है। यहाँ हमारे यहाँ सूरत के व्यापारी आते हैं। अहमदाबाद से परसों 2-3 दिन पहले एक अहमदाबाद से व्यापारी आके गया। अच्छा। वो देख के गया, वो बोले मैं फिर आऊँगा और सुपारी लेने का सोचेंगे। अच्छा। So, being a common household, most households will break up. So, in fact, my great grandfather actually put down, it is documented on how should you manage this place. There was a Kul Kaida that came. Kul Kaida आला. Kul Kaida मध्ये काय होतं की land to the tiller. I'm talking of must be the early after independence. Land to the tiller म्हटलं की लांबच्या सगळ्या जमिनी ज्या होत्या, you had given it for contract farming or something. It was a very principle centric approach. Not to say ki, oh, I have 5 sons, so it has to be equitable distribution. But what is the principle? How can we as a family manage it more efficiently? So give away all the far off land. And then whatever is there close by, let us consolidate. How do we make sure it doesn't get split? So what are some measures that can be put in place? So he put down some norms of governance that, every year amongst the family, out of the 7 brothers, they will appoint one person as a representative of those 7. And they will meet every year and discuss about what are the challenges, what has happened, and so on and so forth about their property, which is today I think around 100 acres. See, one is the commercial aspect of how responsibility of running the agricultural part, but you need to have strong women leadership inside the house, running the household with Correct. 25 or during the summer holidays up to 40 people with kids. And I think Nirmala Kaku has brought that leadership. I think it was a combination of being capable and competent and strong. नमस्कार. काय जमताय का? जमताय ना? हो हो सगळं. जमेल जमेल. खूप छान. मिसळ पाव. काली ते आलेले आहे ते घेऊन आलो पाव. आमच्या घरातली आमची माणसं पिटकं तेव्हा जमायची, हे मजा करायचे.
मुलं बरोबरी अशी जेव्हा होती तर इथे खेळायचं याच्यात सगळेजण खाम खाम आत्या वित्या हक हक धारणं असं करायचं सगळं करायचं. So when we got married on the 8th of January, on the morning of 9th of January, we left and we took this road trip to Vadad. Next morning was a Satyanarayan puja that was planned. I was expecting an extremely traditional place, but what was very beautiful was I experienced a very traditional place with a very modern outlook in the people that I met. माझं माहेर कराडला, पण ते इतकं आतमध्ये असेल हे गाव असं काही आयडिया नव्हती मला. त्यामुळे मग ते जरा थोडं टिपिकल गेलं सुरुवातीला, पण नंतर जमलं सगळं. असं वाटायचं पहिले 2 वर्ष मी यांना म्हटलं इथं सायकलही दिसत नाहीये म्हटलं. तेच पहिलं खूप जड गेलं सांगते ना, म्हणजे असं वाटायचं रडायलाच येत आहे की काय आपल्याला असं वाटायचं. इतकं ते आवडलं, घर आवडलं. मग एकदा रुळल्यावर मग काय. There are photos on the wall inside Yes. of all the women who got married into the Soman family. Three will be there. These three, first is Abba Nana's wife, Parvati. Next to one is Bhimatai, means my great grand, and another is Yamunabai, which is Malkapur. So these three photos you will find. So why photos of these 3 daughter-in-laws? What about everyone else? See, because these three have done a lot for the house. Later on you will find on the outside there are photos of the other people. Abba Nana's photo is also there. Then Balu Kaka, Narsu Dada, and even children. They are all there outside. But inside, these three ladies were the sort of founders of. और ये हमारे दादाजी ने बनाया, और बाकी का वो मंदिर देखे वो आखे गांव के. अच्छा. In Vadad there are 3 temples. Maruti temple is our family's. That was because there was belief that time that there were ghosts night. So Abba Nana said, we will build a Maruti temple so that people go there. Now, unfortunately, he could not do it in his lifetime. So Malkapur, my Azuba, told the people and got it done within. So Maruti temple is as old as me probably. 80. इथे ग्रामदेवीची पालखी असते ना, शिमग्याच्या उत्सवामध्ये इथे शिमगा 10 दिवसाचा सण चालतो. 10 दिवस पालखी वगैरे असते. 3 दिवस पहिले महत्त्वाचे असतात. ते इथे आल्यानंतर पालखी इथे बसायला हे जागा केलेली, याला सहाण म्हणतात. आणि हा पुढेही ते होम लावतात ह्याच्यामध्ये. ही लाकडं जळलेली आहेत नाही ह्याच्यामध्ये. होळी पौर्णिमेपासून सुरुवात होतो. पौर्णिमेला सुरुवात होते. तिथे पालखी आहे मोठी, आणि त्या पालखीमध्ये अशी रूपं केलेली आहेत, ठसे असे 6 ठसे आहेत. आणि त्यांचे जे गळ्यातले दागिने जे आहेत ते 100 आणि 120 वर्षापूर्वी ते जुने आहेत. आणि ते त्यांना घालायचे. त्यांना देवाला धोतर नेसवायचं, देवीला साडी नेसवायची, आणि त्या पालखीमध्ये स्थापना करायची त्यांची. आणि मग ती पालखी संबंध हे फिरत असते देवाला. 10 दिवस अख्ख्या वडद गावात फिरायची. आणि वडद गावात फिरल्यानंतर प्रत्येक माळ्याच्या वाडीत प्रत्येकाच्या घरी जायचं. तिथे पूजा अर्चा वगैरे सगळी करायची. आणि मग संध्याकाळी परत जागे इथे. दोन होळी, पहिली होळी माहेर वासणीची आणि दुसरी होळी गावाची. माहेर वासणींच्या नावाने पहिल्यापासून वडद गावात 2 होळ्या लागतात. ही पहिल्यापासूनची प्रथा आहे की तेव्हा माहेर वासणींची म्हणून एक होळी लावायची, आणि दुसरी होळी गावकर सगळ्या अख्ख्या गावाची लावायची.
माहेरवासणी म्हणजे ह्या गावातल्या मुली लग्न होऊन ज्या बाहेर गेलेल्या आहेत आणि त्या जेव्हा परत गावात येतात किंवा देवाच्या पायशी येतात, दर्शन करायला येतात, तेव्हा त्यांना माहेरवासणी म्हणतात. दुसरी होळी आपल्या गावाची, अख्ख्या गावाची. वाघाच्या गोष्टी चालल्यात. वाघ तो आता हा गाडी सांगत होता काल रात्री इकडनं गेला. तुम्ही वाघाच्या वाटेत गेलात तर तो तुम्हाला अटॅक करेल, पण त्याच्या वाटेस नाही गेलात तर तो तुम्हाला काही अटॅक करणार नाही, तो निघून जाईल बघ. असं एक दोनदा लोकांचं असं झालंय. बॅटरी घेऊन टॉर्च घेऊन येत होते लोक, चौघ जण, आणि वाघ असा ते असे चालत नाही, वाघ असा बाजूनी चालत. वाघ चालतं ते चालतात, वाघ चालतं, त्याला समजलं वाघ आहे म्हणून. एक जण पुढे गेला आणि बॅटरी लावून अशी त्यांनी त्याच्या डोळ्यावरती उजेड पडेल अशी बॅटरी ठेवली वाघाची, आणि त्याच्या डोळ्यावरती उजेड आल्यावर वाघ थांबला. वाघ हल्लाच नाही जात, आणि ही लोक पटकन बाजूनी निघून धावत घरी निघून आले. दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन बघतात की बॅटरी आहे कुठे, त्या वाघाने सगळं तोडून जायशी करून टाकली. ते इथे शेजारी एक नदीच्या पलीकडे घर आहे सोमनाथ. तर ते त्याच्याकडे वाघ येतो. ते असे थंडीचे दिवस होते, झोपले होते सगळेजण. शेकोटी पेटवला म्हणजे डब्यामध्ये विस्तो पेटवून ठेवला होता, आणि त्याच्या बाजूला त्याचा कुत्रा होता बसलेला शेकत. तो थंडी होती. वाघ त्याच्या घरात आतमध्ये आला. ती झोपलेली माणसं होती. कुत्र्याला उचललं आणि बाहेर गेला, आणि तेवढं एकदाच फक्त त्या कुत्र्याने काय केलं, बस, बाकी काही नाही. मग जरा वेळाने त्यांना कळलं, इकडे तिकडे बघतात तर कुत्रा कुठे गेला, खाली रक्त टाकलं म्हणून त्यांना कळलं. जिम कॉर्बेटचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, म्हणजे त्याच्यात तो असं म्हणतो, टायगर इज अ जेंटलमॅन. तिथे आम्ही मोर बघितलेले आहेत सकाळी. I know very surface stories, you know, there was an alligator, we can take a bath in the river, things like that. आप अभी यहाँ पे डेली आते हैं? अभी नहीं आता हूँ, अभी पहले था। मैं पहला इधर 17 साल यहाँ रहा हूँ। हाँ, ये गार्डन में ये सब डेवलप मैंने किया है। पहले खराब हो गया तो सब उसको सब अच्छी तरह करके रेगुलर कर दिया। फिर बूढ़े हो गए, अभी नहीं जाए चल सकते। When Madhu Kakka's son, he had interest in agriculture, so he said, I want to do Bachelor of Agriculture. So he went to the Agricultural University. At that time, in one of the meetings, they said, he said, can he would love to come and be there now that Vasu Kakka is getting older and get trained under Vasu Kakka. So that's really how it has happened. So, of course, Yogesh has a theoretical background in terms of being a graduate in agriculture. He's got trained with Vasu Kakka in managing the affairs of that field. And after a couple of years, then Vasu Kakka gave that responsibility to him. वाघर तालुका आहे, देवळं आणि समोरचा डोंगर दिसतो तो चिपळूण तालुका आहे, आणि पलीकडच्या बाजूला खेड तालुका येतो. अच्छा. जिल्हा रत्नागिरीत सगळा, समोर तिकडे खेड येतो. तुम्ही कुठल्या वर्षी आला होता? 99. आणि तेव्हापासून पण मग असं वाटलं नाही का की मुंबई सोडून? काहीच नाही. मग कसा डिसिजन घेतला तुम्ही की असं यायचं? पहिल्यापासून ठरलेलं होतं. पहिल्यापासून म्हणजे कॉलेज सुरू असताना ठरलेलं होतं इकडे यायचं. अच्छा. मग काय अभ्यास केला होता तुम्ही तिकडे? बॉटनी, BSc. मग तिकडचं सगळं नॉलेज इकडे? आता सुपारी आहे, आणखी काजूचे प्लांटेशन सगळं नवीन आहे आत्ताचं. ओके. पूर्ण मीच हे केलं, इकडे आल्यानंतरच केलेलं आहे सगळं. आणि मँगोचं आधीपासून होतं. तो अभी वापस जाने की कोई इच्छा? बिल्कुल नहीं, आराम से जिंदगी चल रही है, क्यों उधर जाने.
ट्रेन में धक्का खाने को जाने का ही क्यों उधर. हाँ. आणि मग आशिष आशिषचा जन्म इथलाच आहे ना, जन्म कराडचा आहे पण तो इथेच होता. नंतर मग शाळेला गुहागरला होता. ओके, पण त्याचा पण असा प्लॅन आहे काही? नाही. The next generation from the entire village opts to stay in the city. Why is that? आणि नाही जाणार रे कोणी. प्रॉब्लेम ते आहे. Because now you need, for people to go, you need existing infrastructure. It's going to be difficult to find people who go there and create infrastructure. Yeah. Like I think Yogesh was the only one who was so clear. I think it was some kind of a family arrangement. Definitely. की म्हणजे ह्या मुलाचा हा मुलगा जाणार वगैरे. It must have been worked out. No, but that is what Ajoba has been saying from the beginning also, no? And otherwise also, always two children. One child goes out, studies, sends money back home, and one child stays there, takes care, and all of that. So it was. But now everyone wants to do their But own now thing. who is there? Now, what is his son's name? Ashish. He is Ashish very. doesn't want to be He wants to become a chemistry researcher. Yeah. What will he do in Vadad? And what about the two of you? I don't want to. think so. Why so? Honestly, for me, few years might be a lot of fun because I would like to explore, I would like to design different things, I like the water system. But beyond that, there is a ratio between what you will be missing out on and what you will be gaining. That gets skewed over time is how I look at it. I do think that now the pace at which we've got used to know in life, I don't think it's possible. Why to. so? I mean, you will not be able to enjoy the peace. It will become too peaceful. What about Vasu Kaka? He used to work in Mumbai, if I'm not wrong, and then he moved to Vadad. Yeah, but those are things that he worked his entire life, and then he went to Vadad after a point. To retire. Those things you can decide only when you reach that stage. Today it's very difficult for me to imagine कि मैं 50 साल बाद वो करूँगा जो उन्होंने किया. I can't do that. पर रिटायर होने तक अगर कुछ बचा नहीं तो? वही तो प्रॉब्लेम है. आणि आमची कशी पुढची पिढी म्हणजे आमच्या एजची जी आत्ता इथे लोक आहेत म्हणजे शेजार पाजारी सुद्धा त्यांची सगळ्यांचीच मुलं आता बाहेर आहेत. म्हणजे माझा लेक पहिल्यापासूनच बाहेर आहे. बाकी शेजारची दोघं तिघं ती कुठे 10वी 5वी नंतर बाहेर गेली, 4थी नंतर बाहेर गेली, 7वी नंतर बाहेर गेली, असं परत ते सगळे आता बाहेर आहेत, ते बाहेरच आहेत. पण आधी वेगळं असायचं ना की घरात सगळे असायचे आणि 1-2 जण शहरात जायचे. आता शहरात सगळे आणि घरात 1-2 जण. आता पुढे तेच व्हायचं. आता आमच्या घरात सगळी सिनियर सिटीजन आहेत, 75च्या पुढेच आहेत सगळी. मी आणि म्हणजे योगेश 50-45चे आहोत आता. 15-20 जण किंवा 100-50 जण लोक होती, 25-30 जण होती. आता कमी कमी होत आता 1-2 वरती आलेली आहेत. Now, as far as Vadad is concerned, if nobody stays there, it just collapses. System collapses. They have to now see after Yogesh who looks after. It is all right. People go for a couple of days and come back. But staying there and look after the property, so that is a big problem. I don't have a solution.